तव वंदना गुरु सुधींद्र तीर्थ पूर्ण करा अमगेने इष्टार्थ तव वंदना गुरु सुधींद्र तीर्थ पूर्ण करा अमगेने इष्टार्थ सदा हसन्मुख प्रेमळ मूर्ति सदा हसन्मुख प्रेमळ मूर्ति म्हणूनी जगभरी तुमगेली कीर्ती वल्वला तुमका व्यास रघुपती आमचेरी असो सदा तुमगेली प्रीती तव वंदना गुरु सुधींद्र तीर्थ पूर्ण करा अमगेने इष्टार्थ तुम्ही दिवचो तो गंध प्रसादु तुम्ही दिवचो तो गंध प्रसादु स्वतःची देवालो आशीर्वादु तुम्ही दिवचो तो गंध प्रसादु स्वतःची देवालो आशीर्वादु दीवनु सर्वांकै ज्ञानाबोधु जीवन भरी परिणाम अगाधु तव वंदना गुरु सुधींद्र तीर्थ पूर्ण करा अमगेने इष्टार्थ तव वंदना गुरु सुधींद्र तीर्थ पूर्ण करा अमगेने इष्टार्थ पूर्ण करा अमगेने इष्टार्थ पूर्ण स्मरणीय श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामींगेले दिव्य चरण पर्यंत श्री समस्ते देवर्यांगेले दिव्य आशीर्वाद मागून घेऊन श्री संयमेंद्र तीर्थ स्वामींगेले दिव्य चरणारी तंगेले आशीर्वाद मागून घेऊन आमगेले कसं एक देवालया संबंध जावन एक योग्य जावन शिरे एक पर्व काल कसल कतरी मळरी विशेष जावन देवालयाचे एक जीर्णोद्धारा विषय अंतू एक प्रश्नशास्त्रार्थ संगीत सर्व परिहार इत्यादी आचरणेनंतर गुरुवर्यांगेले एक अनुग्रहारी आयचे दिवसारी योग्य जावन शिरे देवाक एकोत्तरशत कलशाचे स्नपन करून घेऊन विशेष देवाल पूर्ण सानिध्यान करतना देवाक प्रसन्न जेवचे उद्देशान देवाले योग्य रूपारे शिरे पवमानम म्हणून तसले पवमानाचे 24 आवर्तना लघुविष्णू तसल ते लघुविष्णू कोरनू देवाक स्नपन कोरका तशीची आयचे दिवसार सायंकालारी ते जीर्णोद्धाराचे सर्व कार्य मुहूर्त म्हणून केची जीर्णोद्धाराज कार्य ते सभा कार्यक्रमांतू आमगेले स्वामींगेले एक अमृत हस्तान तका आमगेले मात्रान पेंटेक देवालय निर्माण उद्देशान आमगेले काशी मठ संस्थानाचे मठाधीश श्रीमद संयमेंद्र तीर्थ स्वामींगेले अमृत हस्तान आयचे दिवसारी तांणी मूलधन दिवन आमगेले सर्व कार्य प्रारंभ करतानी ताजे उद्देशानु देवाक एक शतकलशाभिषेक कोरका म्हणून तांणी दिलेले आज्ञे प्रकार ताजे उद्देशान सर्व आबाल वृद्ध स्त्री पुरुषजन सर्व अर्चक वृंद समस्त आडळतेचे सर्वजन मेळून देवाल चरणारी भक्तीन श्रद्धेन प्रार्थना करून घेतात. ओम सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. प्रारंभ काले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु. देवताः कुलदेवताः सुप्रसन्ना वरदा भवन्तु. ओम सुमुखस्य गदन्तस्य कपिलो गजगणकः लम्बोदरस्य विघ्नो विघ्ननाशो गणाधिपः
धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालेन्द्रो गजाननः द्वादशैतानि नामानि पडे शृणुयादिपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे शुभकार्येषु विघ्नस्तन्न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं जटिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तयेत् अभिप्सदासित्यर्थं मुदितो सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलम् येषां हृदिस्थो भगवान् मङ्गलाय तनो हरिः तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते गुरुगं स्मरामि यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयो भूति द्रवाणीति मधर्मम सर्वेष्वारम्भकार्येषु त्रयस्तु भुवनेश्वराः देवाः जिन्दित्यं ब्रह्मेशाञ्जनार्दनाः ॐ श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः ब्रह्मा सरस्वतीभ्यां नमः वायुभारतीभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः सजे पुरन्दराभ्यां नमः वसिष्ठारतिभ्यां नमः दुर्गायै नमः क्षेत्रपालाय नमः त्र्यम्बकाय नमः अभयंकराय नमः मातापितृभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादिदेवताभ्यो नमः स्थानादिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु देवता कुलदेवता सुप्रसन्ना वरदा भवन्तु कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिनि श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वासाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते ओम विज्ञानरोचे परिपूरितान्तर्बाह्याण्डकोशं हरितोपलाभं तर्काभयेदं इति सर्वपूर्व गिर्वाण विज्ञानदमानतोमस्मि रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः ब्रह्मरुद्रादिवन्द्यन्त्वामजे वेङ्कटनायकं निवारयास्वनिष्टानि साधयिष्टानि माधव मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं तदात्मजं वानरयुतमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि ब्रह्मान्ता गुरुवः साक्षात् इष्टं देवं श्रीपतिः आचार्या श्रीमदाचार्या सन्तु मे जन्मजन्मनि देवा परमात्मा ग्राम देवा लक्ष्मीपति श्री वेंकटेश श्री रामचंद्र श्रीनिवास महम्माये संस्थान आराध्य देव व्यास रघुपति नरसिंहाक विशेषी संस्थानाचे प्रथम यतिवर्य विशेष यादवेंद्र तीर्थ स्वामींगेले दिव्य चरण गुण आमगेले देवा प्रतिष्ठापन केलं दुसरे धर्माचार्य विशेष जावनशिरे श्रीमद भुवनेंद्र तीर्थ स्वामींगेले दिव्य चरणारी तंगेल आशीर्वाद मगून घेऊन विशेषी वरदेंद्र तीर्थ स्वामींगेले श्री सुकृतेंद्र तीर्थ स्वामींगेले विशेषी आमगेले परम पूज्य श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामींगेले दिव्य चरणारी तंगेले आशीर्वाद मगून घेऊन संयमेंद्र तीर्थ स्वामींगेले स्मरण करून घेऊन तंगेले आशीर्वाद मगून घेऊन आमगेले सगळे पेंटेचे आबाल वृद्ध स्त्री पुरुष जनांमेण देवाल चरणारी भक्तीनं श्रद्धेनं प्रार्थना करून घेऊची देवा सर्गी देवावर विश्वासान करताना आमगेले धर्मशास्त्रांतू सांगता धर्मो रक्षती रक्षितः म्हणून शास्त्रवचन आम्ही आमगेले धर्मरक्षण केल्यार तो आमकां धर्म घेता नाही सोन घालना आमचो दृढ विश्वास तंतोही आमगेले इतके मात्रान देवालयांतू भारी कष्टारी अशेल संदर्भारी आमगेले श्रीमद भुवनेंद्र तीर्थ स्वामींगेले एक कृपा कटाक्षान करतना तुगेले एक रक्ताक्षी नाम संवत्सर 1864 ಅಂತೂ आमगेले परम पूज्य श्रीमद भुवनेंद्र तीर्थ स्वामींगेले दिव्य चरणारी आमगेले पेंटेचे मलगडानी एक अर्की कोरनु आमके एक देवालय जाव कामण उद्देशान करतना विशेष रूपारी तंगेले इतके मात्रान चरणारी भिन्नदवरल कडन तन्नी ते अनंत म्हणून स्वीकार करून घेऊन तंगेले आतांतशील तसले एक दे लक्ष्मीपती श्री वेंकटेशार विग्रह म्हळ्यार पुढे इन्नोळी म्हणत तसल ते गावांतू एक देवालय जावन अशील तसल ते विग्रह ते कालांतरान करतना एक देवग्रह कसरकी इतके मात्रान एक योग्य रूपार जीर्णावस्था राहील संदर्भारी कालांतरान बायंत तुकून ते भुवनेंद्र तीर्थ स्वामींगेले अमृत हस्तांतू प्राप्त जाता तन्नी कसलकी आराधन की पूजन की केलं तसल ते विग्रह ते संदर्भारी अंगांग विशेष रूपारी वस्तुर्गांतू तन्नी बारी मनानी प्रार्थना करून घेऊन हे सगळे पेंट उद्धार जाव कामळ उद्देशान करतना अंगा तुका प्रतिष्ठापन करून घेऊन आमगेले सगळे पेंटेक तन्नी अनुग्रह केलो कालांतरान करतना देवाले एक अनुनित्य देवता आराधन की पूजन की केलल कडन देवाल संपूर्ण दयेन करतना समस्त काशी मठाचे सर्व यतिवर्यान अंग येऊन देवाला आराधन की पूजन की कोरनु
आमगेले सगळे समाजाक पेंटेक बरेपण जाव का म्हणून उद्देशान करतना त्यांनी दिलेलं अनुग्रहारी देवाला पूर्ण सानिध्यान करतना सर्व विषयांत देवान आमगेले सगळे पेंटेक समृद्धी कोण अनुग्रह केलेलं असं तंतु ही विशेष जावनो 2016 आमगेले स्वामींगेले एक चातुर्मास व्रत जलल संदर्भारी देवालयांतू एक देवालया संबंध जावनो अष्टमंगल प्रश्नेरी चिंतन केलेलं कडेन देवालय पूर्ण सानिध्यान करतना देवालय देवग्रहांतू एक जीर्णावस्था रशील निमित्त ते सर्व दोष निवृत्ती जावन देवाक बरे जावनशिले एक नूतनत्वेन योग्य जावनशिले दिव्य भव्य जावनशिले एक देवग्रह निर्माण करू का म्हणून प्रश्न चिंतनेरी आईल संदर्भारी संयमेंद्र तीर्थ स्वामींगेले मार्गदर्शन घेतील कडन त्यांनी दिलरी चांगले 3-3.5 वर्ष भितरी देवालय एक देवग्रहा विषयांतू तुम्ही मुखार सोका म्हणून महामारी निमित्त खुर्चाक चिक्के कसलकी आता सुसंदर्भ जावनशिले एक वेळारी देवालय एक योग्य जावनशिले देवग्रहा विषयांतू जीर्णोद्धार पुनःप्रतिष्ठा कार्यांतू मुखार सोका म्हणल त्यांनी दिलं तसले आज्ञा प्रकार आयचे दिवसारी विशेष रूपारी देवालय एक चरणारी त्यांनी सांगेल प्रकार देवाक एक एकोत्तरशत स्नपन कलश शिमळरी अष्टोत्तरशत देवाल विशेष जावनशिले शतकलशाभिषेक आचरण कोरका देवा पंचामृताभिषेक विशेष रूपार कोरका तदनंतर देवाल पूर्ण सानिध्याकृती देवाक विशेष जावनशिले 24 आवर्तन पौमान कोरून घेऊन लघुविष्णू स्नपन इत्यादी कोरून घेऊन देवाल प्रसन्न जावनशील समयारी देवाल चरणारी प्रार्थना कोण घेऊ का कसं म्हणारी भयभक्तीनं देवाले समस्त जीर्णोद्धारा कार्यांतू मुखारसून होतांची देवाल देवान लेखली म्हणजे क्षण मात्रान आमगेले इतके मात्रान आम्ही लेखील अपिशी योग्य रूपार देव करून घेता दृढ विश्वासान करतना देव अनुग्रह करता म्हणून धर्मशास्त्र सांगता त्या प्रकार सर्व आबाल वृद्ध स्त्री पुरुषजन आमगेले पेंटेज मात्रने पेंटेज देवावैर विश्वास असेल भजक असतांची गावांत की परस्थळार की प्रदेश असतांची हे सर्व देवालय विशेष रूपारी देवाला इच्छ कशस ते इच्छ प्रकार देवान तेत्ते जनांगेल सेवा कोणाला तान करून घेऊ का म्हणून देवाला मनांतस तेत्ते जनांक देवान विशेष जावनो अनुग्रह कोर त्यांनी मुखारसून येऊन कसरकी देवाला एक योग्य जावून शिरे देवग्रह जेवचे संदर्भारी देवाचरणारी आम्ही समर्थ म्हणजे मुखारसून आमगे चिरडवांगी नातरांगे फोंदरांग शाश्वत जावन देवाला अनुग्रह प्रेरेपण देव देवालयाची विशेष रूपार अनुग्रहान करतना देवाल सर्व विशेष जाणू देवाल जेवतसले जीर्णोद्धाराचे तशीची सर्व कार्य तशीची देवग्रह निर्माण कार्य या सर्व कार्यांतू अंगशील सर्व जनपदान अन्योन्यता प्रेम प्रीती विश्वासान करतना चंद्रोपारी तंतु पितर मुखारसून येऊन भयभक्तीन आमगेल देवालय एक देवग्रह निर्माण जेवचे आम्ही भक्तीन येऊ का आम्ही कसले भिन्नाभिप्राय दवरच्यान जे आम्ही प्रीतीरी सर्व जनान मेळणू भक्तीन केलेल कडन देव संतुष्ट रूपार अनुग्रह करता म्हणून विश्वासान करतना तुगेल चरणारी आयचे दिवसारी भक्तीन श्रद्धेन प्रार्थना करता देवा भयभक्तीन तुगेल ते समस्त अनुग्रहान करतना आयचे दिवसारी देवा तीर्थमंडपान दान घेऊन देवाल कल्पोक्त जावनशिले पंचामृताभिषेक स्नपन तदनंतर उद्वार्चन करतांची तशी जी आमगेल स्वामींगेले एक अमृत हस्तान देवाक शतकलशाभिषेकू तशी विशेष जावनशिले गंगाभिषेकू कनकाभिषेकू तदनंतर कल्पोक्त जावनशील देवाल पूर्ण सानिध्यान करतना देवालय चरणारी त्यांनी मनाने सांगितलं तसल ते देवालय कल्पोक्त जावनशिले लघु विष्णू अभिषेकू इत्यादी कोण घेऊन देवाल चरणारी मंगल निरीक्षण करून देवाक ते सिंहासनारी विराजमान करतात भयभक्तीनं गुरुवारी आंगेले जे येऊन त्यांनी देवाल चरणात जे कोरचशिले शतकलशाभिषेकू केलेलं कडन देवान पूर्ण रूपार स्वीकार करून घेऊ का आणि समस्त पेंटे वेरी बरे दय दाखवू का सर्व भजकान तांक देवान दिलं तर शक्तीन सरसून त्यांनी देवाल चरणार काणीक पाविलं कडन देवान सर्व जनांक बरेपण कर का आणि मुखार सुंजलरी हे देवाल सर्व कार्यांतू ताके जावका जल चित्रण रूपरेखा इत्यादी केलेलं तंतू ते मुखारसून होताना देवान कसलगी आमगे पेंटेच्या अंक देवान पूर्ण रूपार पाठीपर रबका आणि कसलगी देवग्रह निर्माणा विषयांतू कसलेची एक सूत्र दोषता येना तशी देवान आमगेल देवग्रहाचे एक देव आमगेल पेंटेज गौरवातिकीत योग्य जावनशिले इतके मात्रान देवग्रह निर्माण करून घेऊ का आणि समस्त जनपदांक त्यांनी भक्तीन श्रद्धेन देवाल चरणारी विनियोग करत हलते सुयोग देवान देव आयचे दिवसारी तुगेल चरणारी मनानी भक्तीन श्रद्धेन देवा करत हलते शतकलशाभिषेकू भयभक्तीन केलं करण देवान संतोष रूपार स्वीकार करून घेऊ आमगेल सगळे समाजाक देवान
देव कामण देव आचरणारी मनाने भक्तीने श्रद्धेने प्रार्थना करून घ्यायची. श्रीनिवासा वेंकटेशा गोविंदा गोविंदा देवी श्री लक्ष्मीच्या वंदके गोविंदा गोविंदा देवा नमस्कार करा. देवा काही केला सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मण श्रीमद् सर्वशक्ति समन्विते भयभ्यस्त्रायणो देवी दुर्गे देवी नमोस्तुते. विद्युद्दाम समप्रभां वदपतिः स्कन्दस्थितां भीषणां कन्याभिकरवालकेटविलसदस्तादिरासेवितां केटविशिकां चापुं गुणं तर्जय शशिधरां दुर्गां त्रिनेत्रां भजे. ओम ब्रह्मांतांकटेश्वरी तसेची महाकाळी महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी लगी तशीची अंगेले संस्थानाचे काशीमठ संस्थानाचे आराध्य देवी अनुसर व्यासरघुपती नरसिंहाली आदि विशेष जाऊन स्मरण करून घेवचे. तशीची अंगेले काशीमठा परंपरे मित्री यादवेंद्र तीर्थ स्वामी दौर्मो वृंदावन जावन सिले श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वामी पर्यंत वृंदावन जावन सिले सर्व येतेवरण्यांगे उडगास करून घेऊन तांगेले सांग तांगेले प्रणाम करून तमका विशेष जाऊन देवळांतू प्रार्थना करून घेवचे. कसं म्हणाली आमगेले देवळांतू आता आमगेले काशीमठ संस्थानाचे मठाधिपती जावन आसले श्रीमद सैमेंद्र तीर्थ स्वामी गेले एक हांगा 4 दिवसाचे मोकामाचे कार्यक्रम आसत. शुक्रार दौर सोमार पर्यंत देवळांतू सर्व महाजन सेवेदार भक्तवृंद आभार श्रीवृद्ध पकड मेळ घेऊन भक्तीन श्रद्धेन तनुमनान देवालय देवीले गुरुवरांगेर सन्निधी विशेष जावन आराधन की पूजन इत्यादी पौर्णाई दिसीची तशीची आज विशेष प्रार्थना करून घेतली. समारी आमगेले देवळांतू स्वाम्यांगेले एक दिव्य स्थान वेंकटरमणाक अष्टोत्तर शतकलश अभिषेक स्थापन तदनंतर सर्व कार्य देवांते चंद्रोपारी निर्विघ्नारी चला संदेव का दोन्हीचे आमगेले देवळांतू मुखार सून हांगा जीर्णोद्धाराचे एक कार्यक्रम हांगा देवळांतू अष्टमंगल करणारी हांगा प्रकार स्वाम्यांगेले एक मार्गदर्शनारी कार्यक्रम आज संजय देवळा कल्याण मंडपामध्ये स्वाम्यांगेले दिव्य उपस्थिती सभा कार्यक्रम तंतु स्वामीने एक मूलधन जाऊन जीर्णोद्धारा खातीर जाऊन स्वाम्याने एक अनुग्रह करते. तदनंतर देवळाचे आडळ कमिटी सगळी मुखार जावकर सर्व नमुन्याचे सिद्धत इत्यादी सगळी करून घेऊन उद्गारी शीघ्र जाऊन अति सुंदर जाऊन दिव्य एक देवळ निर्माण सगळे जाऊ तशी देवान कुलदेवान इष्टदेवान तशीची आमगेले देवाक प्रतिष्ठापन केलेले श्रीमद भुवनेंद्र तीर्थ स्वाम्यांगेले तशीची आमगेले देवीक प्रतिष्ठापन केलेले श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वाम्यांगेले की विशेष आम्ही प्रार्थना करून घेवचे. जाऊचे कार्यक्रम सगळे चंद्रोपारी देवान निर्विघ्नारी चला संदेव का आणि आमगेले सगळेची वस्तू हांगा पेटेचे गरणेदारांक सगळे देहान परिपूर्ण आरोग्य तांत्रिक सगळे व्यवहार उद्योग तशीची अंगाचे देवळाचे गरणेदार संबंध पाविले विदेशांतू प्रदेशांतू गेल्यारीची तांणी कशी व्यापार उद्योग सगळे पौर्णसीची तांकां गेल्यार देवान चांगली तरी ज्ञान घेवन आरोग्य घेवन तांगेर हस्ताना हांगा जीर्णोद्धारा ताच्या आपशिले सर्व नमुन्याचे धन इत्यादी सगळी देवान तांकां प्रचोदन दिवन तांकां देवान हांगा हाडून अनुग्रह करता आनी जावचे सर्व कार्यक्रम चंद्रोपार सगळे जाल्ले म्हणजे कीर्ती तूं काणी येवका तशीची सर्व महाजनांक बरेपण करून पेंटे उतर कल्याण करून विशेष प्रमाण आराधना तुगेली शेवक तशी गौरवार मर्यादेनी चला समजेची.
देवीं एकाप्रमोदन्ते लुनिदोरा तिनिदोरा म्हणजे नमस्कार करून तरी पाणी करी करा बरोबर देवी रंगा आलेले निवेद्य निवेदयामि प्राणापानम्यानुदानसमानः निवेद्य
नीराजनार्थे अक्षतां समर्पयामि। ओम अग्निश्वाता प्रदा अजपासुम्बस् एते भवन्तु सुप्रीता प्रयच्छन्तु च मङ्गलं नान्दी समावाहयामि। ओम भूर्भुवस्व राम राघवाय नमः। समावाहयामि। ओम भूर्भुवस्व भाम भार्गवाय नमः। समावाहयामि। ओम भूर्भुवस्व वामवामनाय नमः। समावाहयामि। ओम भूर्भुवस्व नाम नारसिंहाय नमः। समावाहयामि। ओम गं वराहाय नमः। समावाहयामि। ओम गं कूर्माय नमः।
सर्वस्यापि सर्वजिते सर्वनिरामकरवन्देति साम्राज्यं राज्यं विराज्यं भारमेषु राज्यं महाराज्यं आधिपत्यमयं समन्तपर्याये स्यात् सार्वभौम सारायणान्धारा प्राप्तात् देवी समुद्रवृन्दायाय शरणागतिं मेरे लोको विकेदो मत्परिवर्तनानुत्तराङ्गले दर्शन गेल्या कारणांतरान जायनी देवा प्रथम जाम ते दर्शन मागून घेतात तीची कारणांतरान महामारी निमित्त जावेत आणि इतर कार्यां जावे संकेत चूक दिल्या प्रथम जाम नवे घर जमची तशी ताका विलंब जाला समापन करता अनुग्रह करता ताका संध्याची दिसा विशेष प्रारंभ करतात रिक्त समयात ताच्या अपेक्षेमध्ये केली तशी भोगी तुझे ताका काय सर्व व्यवस्था ज्या शीघ्राती न्यूतन जाम असल्या देवळान प्रतिष्ठापन आमकां अनुग्रह तशी ज्या तोडूची तशी भाग्य अनुग्रह करून मात्र नाही पेटेच्या करार सेवा जागरूपाचे रचनेची मनस्थापना कोणाक सर्वांनी एकत्र जाऊन केली सेवा करची तशी अनुग्रह पौर्णिमेला मात्र नाही सर्वांनी परस्पर प्रीती विश्वास वृत्ती करून ही करूची सेवा मात्र नाही खंयचे रूपात असून सेवा आणि विशेष वृत्ती करून तुझ्या विशेष वृत्ती करून जसं की आम्ही केली आमची देवस्थान असं आम्ही जसं की एक संकल्प केलेलं असं त्या संकल्पात शिबिर होऊन तो त्या देवस्थानच्या तो ते बेसून आमचं अनुग्रह करचे तुझ्या सेवा करचे तशी भाग्य मूर्ती करून अनुग्रह करचे निरंतर तू करून दिवचे तशी अनुग्रह करून देवा अशीची तसं ती सुद्धा बोलून स्वाम्यान प्रतिष्ठापन करून विशेषच्या आपल्या स्वाम्यान विशेष तुझे सेवा करून तुझे मागून हे पेटे विशेष उद्धार करून तशीच उद्धार करून सर्व विषयात तुझे पडून अनुग्रह करचे लास्ट श्री लक्ष्मीनारायण गोविंद
मूली प्रसाद आशीर्वाद कधी एक किती तगर सुतू काढू मागे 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 काढू कॅमेरा ಗ್ಯಾಸ್ ತೊಗೊಂಡ್ರಪ್ಪ
चौवाईशी लक्ष जन्म जाऊन नवद्वाराचे शरीर घेऊन 84 लक्ष जन्म जाऊन नव The biggest mistake business owners make संकट दूर करी वेंकटेश पंकजनाभ सर्वोत्तम शीश शङ्खचक्रधर देव देवेश संकर्षण वेङ्कटाचलवास संकट दूर करि वेङ्कटेश पंकजनाभ सर्वोत्तम शीश शङ्खचक्रधर देव देवेश संकर्षण वेङ्कटाचलवास वाटद कै वेङ्कटेशा वैकुण्ठपति परेशा वाटद कै वेङ्कटेशा वैकुण्ठपति परेशा वाटद कै वेङ्कटेशा चौवाईशी लक्ष जन्म जाऊन नवद्वाराचे शरीर घेऊन 84 लक्ष जन्म जाऊन नवद्वाराचे शरीर घेऊन भुवनात भक्ती करूक देऊन भुवनात भक्ती करूक येऊन तव शरण आईले चरण दासक वाटद कै वेङ्कटेशा वैकुण्ठपति परेशा वाटद कै वेङ्कटेशा पूर्ववासना सवितरी सर्वै षड्वैरिङ्क दूर करी पूर्ववासना अस्सवितरी सर्वै षड्वैरिङ्क दूर करी वरद हस्त तू
श्रीनिवास श्रीहरि श्रीहरि करुणाकर श्रीनिवास श्रीहरि श्रीहरि वाटद कै वेङ्कटेशा वैकुण्ठपति परेशा वाटद कै वेङ्कटेशा वैकुण्ठपति परेशा सङ्कटदूरकरि वेङ्कटेश पङ्कजनाभ सर्वोत्तम शीर्ष शङ्खचक्रधर देव देवेश सङ्कर्षण वेङ्कटाचलवास सङ्कटदूरकरि वेङ्कटेश पङ्कजनाभ सर्वोत्तम शीर्ष शङ्खचक्रधर देव देवेश सङ्कर्षण वेङ्कटाचलवास वेङ्कटाचलवास सङ्कर्षण वेङ्कटाचलवास हरे वेङ्कटेशा गुरु वेदव्यासा हरे श्रीनिवासा बादरायणा हरे वेङ्कटेशा गुरु वेदव्यासा हरे श्रीनिवासा बादरायणा ಗುರುಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರುಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಹರಿಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಆ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ हरि जन्मदाता गुरु ज्ञानदाता हरि अन्नदाता गुरु मानदाता हरि जन्मदाता गुरु ज्ञानदाता हरि अन्नदाता गुरु मानदाता हरि शक्तिदाता गुरु मुक्तिदाता हरि शक्तिदाता गुरु मुक्तिदाता हरि गुरु ಸೇವೆಯಲಿ ನರ ಬದುಕು ಕೃತಾರ್ಥ ಹರಿ ಗುರು ಸೇವೆಯಲಿ ನರ ಬದುಕು ಕೃತಾರ್ಥ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ गुरु समाधानी समर्थ अमृत हस्त हरि सृष्टिकर्ता उदारी सर्वशक्त गुरु समाधानी समर्थ अमृत हस्त हरि सृष्टिकर्ता उदारी सर्वशक्त गुरुविर
विरक्त सहनशील श्रीहरिय आप्ता गुरु विरक्त सहनशील श्रीहरिय आप्ता सहनशील श्रीहरिय आप्ता गुरु विरक्त सहनशील श्रीहरिय आप्ता गुरु तोरुव दारियಲಿ ಹರಿದರುಶನ ಖಚಿತ ಗುರು ತೋರುವ ದಾರಿಯಲಿ ಹರಿದರುಶನ ಖಚಿತ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಸ್ಮರಣೆಯ ಬಲವಿದ್ದೊಡೆ ಭವ ಭವಣೆಯ ಭಯವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಹರಿ ಗುರು ಕೃಪೆಗೆ ಸಾಟಿ ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಭುವಿಯೋಳು ಬೇರಾವ ಸುಖವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಗುರು ಚರಣಕ್ಕೆ ಶರಣಾದೊಡೆ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ ಹರಿ ಕರುಣೆಗೆ ಬರವಿಲ್ಲ. ಕಾಂಟ್ರಾಕ್ಟರ್ ಚಟ ಈ
वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता आदिमूल जपिता आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने
विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने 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 वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदयप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీయతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీయతివరు శాంతదయానిధి वेद विशारदु शान्तदयानिधि वेद विशारदु लोक कल्याण कारण श्री हरि गुरु वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया
हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन दर्शन भाग्य दर्शन भाग्य दर्शन भाग्य अंगेले जीवन धन्य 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 वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति सुधीन्द्र तीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय मंगलनगरी मायापुरी मंगलनगरी मायापुरी संग शिशांक घेऊन चारी संग शिशांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी
संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला, गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला, वेद व्यास गंगा तीरारी बसला। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये, वासिष्ठाय नमो नमः। वेद व्यास हरि जय जय, वेद व्यास हरि जय जय, वेद व्यास हरि जय जय, वेद व्यास हरि जय जय। शब्द परब्रह्म पादरायणु, शब्द परब्रह्म पादरायणु, व्यक्त सुधींद्र गुरुले चित्तांतु, व्यक्त सुधींद्र गुरुले चित्तांतु, सूक्त ज्ञान अनि अभय दीवनु, सूक्त ज्ञान अनि अभय दीवनु, भक्तांक उद्धार कोरचे खतीर, भक्तांक उद्धार कोरचे खतीर, गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला, वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला। मंगल नगरी मायापुरी, मंगल नगरी मायापुरी, संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला, गंगा तीरारी बसला, वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये, वासिष्ठाय नमो नमः। वेद व्यास हरि जय जय, वेद व्यास हरि जय जय, वेद व्यास हरि जय जय, वेद व्यास हरि जय जय। सत्य सनातनु श्रीनिकेतनु, सत्य सनातनु श्रीनिकेतनु, सत्यवतीले वरतनय जाऊनु, सत्यवतीले वरतनय जाऊनु, सत्य प्रतिपाद्य सप्तर्षि धामांतु, सत्य प्रतिपाद्य सप्तर्षि धामांतु, सत्यात्म श्री हरि हरि हरि, वेद व्यास हरि, वेद व्यास हरि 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 हरि, सत्यात्म श्री हरि, सत्यात्म श्री हरि, सत्यात्म श्री हरि, शुकांक घेऊनु, सत्यात्म श्री हरि शुकांक घेऊनु, गंगा तीरारी बसला, गंगा तीरारी बसला। मंगल नगरी मायापुरी, मंगल नगरी मायापुरी, मंगल नगरी मायापुरी, मंगल नगरी मायापुरी, संग शिष्यांक घेऊन चारी, संग शिष्यांक घेऊन चारी, गंगा तीरारी बसला,
गंगा तीरारे बसला श्रीहरी गंगा तीरारे बसला श्रीहरी गंगा तीरारे बसला गंगा तीरारे बसला वेद व्यास गंगा तीरारे बसला वेद व्यास हरि गंगा तीरारे बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय ದಾಸನಾಗಿಸುಯಲ್ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸುಯನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ಪೂರೈಸೋ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ಪೂರೈಸೋ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಆಸೆಗಳ ಪಾಶ ಬಿಡಿಸಿ ಧ್ಯಾಸ ನಿನ್ನ ಚರಣದ ಇರಿಸಿ ಆಸರೆಯನ್ನು ಎನಗೆ ನೀಡೋ ಸಾಸಿರ ನಾಮದ ದೊರೆಯೇ ಆಸೆಗಳ ಪಾಶ ಬಿಡಿಸಿ ಧ್ಯಾಸ ನಿನ್ನ ಚರಣದ ಇರಿಸಿ ಆಸರೆಯನ್ನು ಎನಗೆ ನೀಡೋ ಸಾಸಿರ ನಾಮದ ದೊರೆ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ವಿಷಯ ವಾಸನೆಗೆ ಸಿಕ್ಕಿ ಮೋಸ ಹೋದೆನೋ ನಾನು ಶ್ವಾಸ ಇರುವ ತನಕ ಎನ್ನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ವಾಸಿಸು ವಿಷಯ ವಾಸನೆಗೆ ಸಿಕ್ಕಿ ಮೋಸ ಹೋದೆನೋ ನಾನು ಶ್ವಾಸ ಇರುವ ತನಕ ಎನ್ನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ವಾಸಿಸು ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ
ದೋಷ ಸಕಲ ನಾಶ ಮಾಡೋ ವಾಸವಿಸುತ್ತ ಸರ್ವೇಶನೆ ಭಕ್ತಿ ರಸವನ್ನು ಕುಡಿಸೋ ಪೋಷಕ ಶ್ರೀ ಹರಿ ಶ್ರೀ ಹರಿಯೇ ಸಕಲ ನಾಶ ಮಾಡೋ ವಾಸವಿಸುತ್ತ ಸರ್ವೇಶನೇ ಭಕ್ತಿ ರಸವನ್ನು ಕುಡಿಸೋ ಪೋಷಕ ಶ್ರೀ ಹರಿಯೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधे वासिष्ठाय नमो नमः नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय ज्ञानपूर्णाय जय बादरायणाय जय गुणपूर्णाय जय नारायणाय जय ज्ञानपूर्णाय जय बादरायणाय जय गुणपूर्णाय जय नारायणाय जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास
जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय प्रतिपाद्य जय सकल कार्य साध्य जय आदिदेवाय जय द्वैपायनाय जय वेद प्रतिपाद्य जय सकल कार्य साध्य जय आदिदेवाय जय द्वैपायनाय जय आदिदेवाय जय द्वैपायनाय जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय मोक्षप्रद जय कामितफलदात जय पारशर्याय जय वासिष्ठ कृष्ण जय कीटमोक्षप्रद जय कामितफलदात जय पारशर्याय जय वासिष्ठ कृष्ण जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय पुरुषोत्तम जय परमात्मा जय ज्ञान अभयदात जय श्रीहरि सदा जय पुरुषोत्तम जय परमात्मा जय ज्ञान अभयदात जय श्रीहरि सदा जय ज्ञान अभयदात जय श्रीहरि सदा जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय वेदव्यास वेदव्यास जय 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 वेदव्यास वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय वेदव्यास जय विष्णु अवतारु गुरु वेदव्यासु
कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु महाविष्णु अवतार गुरु वेद व्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु सुंदर दिसताते मोत्याचे किरीट कावी वस्त्र कमंडल महिमा विराट सुंदर दिसताते मोत्याचे किरीट कावी वस्त्र कमंडल महिमा विराट बंधुनु घेतला ते जटा मुकुट त्रिकाला पूजन तका काशी मठांतो महाविष्णु अवतार गुरु वेद व्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु पवमानाभिषेकु नित्यागत व्यासु शांति समाधान दित्त विद्याधीशु पवमानाभिषेकु नित्यागत व्यासु शांति समाधान दित्त विद्याधीशु गौड़ सारस्वता समाज उद्धारकु सनातन हिंदू धर्म रक्षकु महाविष्णु अवतार गुरु वेद व्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु वेदोद्धारकु वैकुंठवासु मुनिजन पालकु ओंकार श्रीषु वेदोद्धारकु वैकुंठवासु मुनिजन पालकु ओंकार श्रीषु बदरी क्षेत्रांतु प्रतिष्ठे गिट्टिलो व्यासु नाम स्मरणे कोर्चो दासु श्रीनिवासु महाविष्णु अवतार गुरु वेद व्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु महाविष्णु अवतार गुरु वेद व्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु अनाथ रक्षकु अनाथ रक्षकु
वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता आदिमूल अजपिता आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने
विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व हृत्कमलवास विमलेशने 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 वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీ మఠ సంస్థాన శ్రీ అతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీ మఠ సంస్థాన శ్రీ అతివరు శాంతదయానిధి वेद विशारदु शान्तदयानिधि वेद विशारदु लोक कल्याण कारण श्री हरि गुरु वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया हरि प्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया
हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन दर्शन भाग्य दर्शन भाग्य दर्शन भाग्य अंगेले जीवन धन्य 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 वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति सुधीन्द्र तीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय मङ्गलनगरे मायापुरी मङ्गलनगरे मायापुरी संगशिशांक घेऊनुचारी संगशिशांक घेऊनुचारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊनुचारी संग शिष्यांक घेऊनुचारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला
श्रीहरी गंगा तीरारी बसला वेद व्यास गंगा तीरारी बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय शब्द परब्रह्म पादरायणु शब्द परब्रह्म पादरायणु व्यक्त सुधींद्र गुरुले चित्तांतु व्यक्त सुधींद्र गुरुले चित्तांतु सूक्त ज्ञान अनि अभय दीवनु सूक्त ज्ञान अनि अभय दीवनु भक्तांक उद्धार पुरचे खतीर भक्तांक उद्धार पुरचे खतीर गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन जारी गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय सत्य सनातनु श्रीनिकेतनु सत्य सनातनु श्रीनिकेतनु सत्यवतीले वरतनय जाऊनु सत्यवतीले वरतनय जाऊनु सत्य प्रतिपाद्य सप्तर्षि धामांतु सत्य प्रतिपाद्य सप्तर्षि धामांतु सत्यात्म श्री हरी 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 वेदव्यास हरी वेदव्यास हरी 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 सत्यात्म श्री हरि सत्यात्म श्री हरि सत्यात्म श्री हरि शुकांक घेऊनु सत्यात्म श्री हरि शुकांक घेऊनु गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन जारी संग शिष्यांक घेऊन जारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला
गंगा तीरारे बसला वेद व्यास गंगा तीरारे बसला वेद व्यास हरी गंगा तीरारे बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय ದಾಸನಾಗಿಸುಯಲ್ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸುಯನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ಪೂರೈಸೋ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ಪೂರೈಸೋ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಆಸೆಗಳ ಪಾಶ ಬಿಡಿಸಿ ಧ್ಯಾಸ ನಿನ್ನ ಚರಣದಿ ಇರಿಸಿ ಆಸರೆಯನ್ನು ಎನಗೆ ನೀಡೋ ಸಾಸಿರ ನಾಮದ ದೊರೆಯೇ ಆಸೆಗಳ ಪಾಶ ಬಿಡಿಸಿ ಧ್ಯಾಸ ನಿನ್ನ ಚರಣದಿ ಇರಿಸಿ ಆಸರೆಯನ್ನು ಎನಗೆ ನೀಡೋ ಸಾಸಿರ ನಾಮದ ದೊರೆ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ವಿಷಯ ವಾಸನೆಗೆ ಸಿಕ್ಕಿ ಮೋಸ ಹೋದೆನೋ ನಾನು ಶ್ವಾಸ ಇರುವ ತನಕ ಎನ್ನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ವಾಸಿಸು ವಿಷಯ ವಾಸನೆಗೆ ಸಿಕ್ಕಿ ಮೋಸ ಹೋದೆನೋ ನಾನು ಶ್ವಾಸ ಇರುವ ತನಕ ಎನ್ನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ವಾಸಿಸು ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಸಕಲ ನಾಶ ಮಾಡೋ ವಾಸವಿಸುತ್ತ ಸರ್ವೇಶನೇ ಭಕ್ತಿ ರಸವನ್ನು ಕುಡಿಸೋ ಪೋಷಕ ಶ್ರೀ ಹರಿ
आ श्री हरिये आ आ आ श्री हरिये आ श्री हरिये श्री हरिये दोष सकल नाश ಮಾಡೋ ವಾಸವಿಸುತ್ತ ಸರ್ವೇಶನೇ ಭಕ್ತಿ ರಸವನ್ನು ಕುಡಿಸೋ ಪೋಷಕ ಶ್ರೀ ಹರಿಯೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ಪೂರೈಸೋ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधे वासिष्ठाय नमो नमः नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय ज्ञानपूर्णाय जय बादरायणाय जय गुणपूर्णाय जय नारायणाय जय ज्ञानपूर्णाय जय बादरायणाय जय गुणपूर्णाय जय नारायणाय जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय
प्रतिपाद्य जय सकल कार्य साध्य जय आदिदेवाय जय द्वैपायनाय जय वेद प्रतिपाद्य जय सकल कार्य साध्य जय आदिदेवाय जय द्वैपायनाय जय आदिदेवाय जय द्वैपायनाय जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय मोक्षप्रद जय कामितफलदात जय पारशर्याय जय वासिष्ठ कृष्ण जय कीटमोक्षप्रद जय कामितफलदात जय पारशर्याय जय वासिष्ठ कृष्ण जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय पुरुषोत्तम जय परमात्मा जय ज्ञान अभयदात जय श्रीहरि सदा जय पुरुषोत्तम जय परमात्मा जय ज्ञान अभयदात जय श्रीहरि सदा जय ज्ञान अभयदात जय श्रीहरि सदा जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय वेदव्यास वेदव्यास जय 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 वेदव्यास वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय वेदव्यास जय విష్ణు అవతారు గురు వేదవ్యాసు కోటి సూర్య ప్రకాశు అనాథ రక్షకు మహావిష్ణు అవతారు గురు వేదవ్యాసు కోటి సూర్య ప్రకాశు అనాథ రక్షకు
सुंदर दिसताते मोत्याचे किरीट, कावी वस्त्र कमंडल महिमा विराट. सुंदर दिसताते मोत्याचे किरीट, कावी वस्त्र कमंडल महिमा विराट. बंधुनु घेतला ते जटा मुकुट, त्रिकाल पूजन तका काशी मठांतो. महाविष्णु अवतार गुरु वेदव्यासु, कोटि सूर्य प्रकाशु अनाथा रक्षकु. पवमानाभिषेकु नित्यागत व्यासु, शांति समदान दित्त विद्याधीशु. पवमानाभिषेकु नित्यागत व्यासु, शांति समदान दित्त विद्याधीशु. गौड सारस्वत समाज उद्धारकु, सनातन हिंदू धर्म रक्षकु. महाविष्णु अवतार गुरु वेदव्यासु, कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु. वेदोद्धारकु वैकुंठवासु, मुनिजन पालकु ओंकार श्रीषु. वेदोद्धारकु वैकुंठवासु, मुनिजन पालकु ओंकार श्रीषु. बदरी क्षेत्रांतु प्रतिष्ठे गित्तिलो, व्यासु नाम स्मरणे कोर्चो दासु श्रीनिवासु. महाविष्णु अवतार गुरु वेदव्यासु, कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु. महाविष्णु अवतार गुरु वेदव्यासु, कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु. कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु. अनाथ रक्षकु. अनाथ रक्षकु.
वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदन्तरङ्ग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीद श्रीश श्रीनिवास वेङ्कटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीद श्रीश श्रीनिवास वेङ्कटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने
विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वहृत्कमलवास विमलेशने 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 वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీమఠ సంస్థాన శ్రీ అతివరు శాంతదయానిధి वेद विशारदु शान्तदयानिधि वेद विशारदु लोक कल्याण कारण श्री हरि गुरु वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया हरि प्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ
वैकुंठ हरिप्रिया भूवैकुंठ पवित्र हरिद्वार भागीरथी तू भव पाप परिहार भागीरथी तू भव पाप परिहार मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन दर्शन भाग्य दर्शन भाग्य दर्शन भाग्य अंगले जीवन धन्य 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 वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति ज्ञाननिधि प्रसन्न मूर्ति सुधीन्द्र तीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास प्रिया वेद व्यास व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय मंगलनगरी मायापुरी मंगलनगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी संग शिष्यांक घेऊन चारी
गंगा तीरारी बसला, गंगा तीरारी बसला श्रीहरी, गंगा तीरारी बसला वेद व्यास, गंगा तीरारी बसला. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये. वासिष्ठाय नमो नमः. वेदव्यास हरि जय जय, वेदव्यास हरि जय जय, वेदव्यास हरि जय जय, वेदव्यास हरि जय जय. शब्द परब्रह्म पादरायणु, शब्द परब्रह्म पादरायणु व्यक्त सुधींद्र गुरुलय चित्तांतु, व्यक्त सुधींद्र गुरुलय चित्तांतु. सूक्त ज्ञान अनि अभय दीवनु, सूक्त ज्ञान अनि अभय दीवनु. भक्तांक उद्धार कोरचे खतीर, भक्तांक उद्धार कोरचे खतीर. गंगा तीरारी बसला हरी, गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी, गंगा तीरारी बसला. मंगल नगरी मायापुरी, मंगल नगरी मायापुरी. संग शिष्यांक घेऊन जारी, गंगा तीरारी बसला हरी, गंगा तीरारी बसला, गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी, गंगा तीरारी बसला. व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये. वासिष्ठाय नमो नमः. वेदव्यास हरि जय जय, वेदव्यास हरि जय जय, वेदव्यास हरि जय जय, वेदव्यास हरि जय जय. सत्य सनातनु श्रीनिकेतनु, सत्य सनातनु श्रीनिकेतनु. सत्यवतीले वरतनय जाऊनु, सत्यवतीले वरतनय जाऊनु. सत्य प्रतिपाद्य सप्तर्षि धामांतु, सत्य प्रतिपाद्य सप्तर्षि धामांतु. सत्यात्म श्री हरी, हरी हरी. वेद व्यास हरी, वेद व्यास हरी, हरी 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 हरी. सत्यात्म श्री हरी, सत्यात्म श्री हरी, सत्यात्म श्री हरी. शुकांक घेऊनु सत्यात्म श्री हरी, शुकांक घेऊनु. गंगा तीरारी बसला, गंगा तीरारी बसला. मंगल नगरी मायापुरी, मंगल नगरी मायापुरी, मंगल नगरी मायापुरी, मंगल नगरी मायापुरी. संग शिष्यांक घेऊन चारी, संग शिष्यांक घेऊन जारी. गंगा तीरारी बसला,
गंगा तीरारे बसला श्रीहरी गंगा तीरारे बसला श्रीहरी गंगा तीरारे बसला गंगा तीरारे बसला वेद व्यास गंगा तीरारे बसला वेद व्यास हरी गंगा तीरारे बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय। ದಾಸನಾಗಿಸುಯಲ್ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸುಯನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ಪೂರೈಸೋ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ಪೂರೈಸೋ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಆಸೆಗಳ ಪಾಶ ಬಿಡಿಸಿ ದಾಸ ನಿನ್ನ ಚರಣದ ಇರಿಸಿ ಆಸರೆಯನ್ನು ಎನಗೆ ನೀಡೋ ಸಾಸಿರ ನಾಮದ ದೊರೆಯೇ ಆಸೆಗಳ ಪಾಶ ಬಿಡಿಸಿ ದಾಸ ನಿನ್ನ ಚರಣದ ಇರಿಸಿ ಆಸರೆಯನ್ನು ಎನಗೆ ನೀಡೋ ಸಾಸಿರ ನಾಮದ ದೊರೆ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ವಿಷಯ ವಾಸನೆಗೆ ಸಿಕ್ಕಿ ಮೋಸ ಹೋದೆನು ನಾನು ಶ್ವಾಸ ಇರುವ ತನಕ ಎನ್ನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ವಾಸಿಸು ವಿಷಯ ವಾಸನೆಗೆ ಸಿಕ್ಕಿ ಮೋಸ ಹೋದೆನು ನಾನು ಶ್ವಾಸ ಇರುವ ತನಕ ಎನ್ನ ಹೃದಯದಲ್ಲಿ ವಾಸಿಸು ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ
ಸಕಲ ನಾಶ ಮಾಡೋ ವಾಸವಿಸುತ್ತ ಸರ್ವೇಶನೆ ಭಕ್ತಿರಸವನ್ನು ಕುಡಿಸೋ ಪೋಷಕ ಶ್ರೀಹರಿ ಶ್ರೀಹರಿಯೇ ಸಕಲ ನಾಶ ಮಾಡೋ ವಾಸವಿಸುತ್ತ ಸರ್ವೇಶನೇ ಭಕ್ತಿರಸವನ್ನು ಕುಡಿಸೋ ಪೋಷಕ ಶ್ರೀಹರಿಯೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ಏಸು ಜನ್ಮದ ಆಸೆಯೋ ಇದನಿ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ದಾಸನಾಗಿಸು ಎನ್ನ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ ವ್ಯಾಸ ಶ್ರೀಶನೇ व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधे वासिष्ठाय नमो नमः नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तेजसाय जय जय वेदव्यास जय ज्ञानपूर्णाय जय बादरायणाय जय गुणपूर्णाय जय नारायणाय जय ज्ञानपूर्णाय जय बादरायणाय जय गुणपूर्णाय जय नारायणाय जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय
तैजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तैजसाय जय जय वेदव्यास जय प्रतिपाद्य जय सकल कार्य साध्य जय आदिदेवाय जय द्वैपायनाय जय वेद प्रतिपाद्य जय सकल कार्य साध्य जय आदिदेवाय जय द्वैपायनाय जय आदिदेवाय जय द्वैपायनाय जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तैजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तैजसाय जय जय वेदव्यास जय मोक्षप्रद जय कामितफलदात जय पारशर्याय जय वासिष्ठ कृष्ण जय कीटमोक्षप्रद जय कामितफलदात जय पारशर्याय जय वासिष्ठ कृष्ण जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तैजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तैजसाय जय जय वेदव्यास जय पुरुषोत्तम जय परमात्मा जय ज्ञान अभयदात जय श्रीहरि सदा जय पुरुषोत्तम जय परमात्मा जय ज्ञान अभयदात जय श्रीहरि सदा जय ज्ञान अभयदात जय श्रीहरि सदा जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तैजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तैजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय वेदव्यास जय जय वेदव्यास जय तैजसाय जय जय वेदव्यास जय वेदव्यास जय वेदव्यास जय
महाविष्णु अवतारु गुरु वेदव्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु महाविष्णु अवतारु गुरु वेदव्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु रक्षकु महाविष्णु अवतारु गुरु वेदव्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु वेदोद्धारकु वैकुंठवासु मुनिजन पालकु ओंकार श्रीषु वेदोद्धारकु वैकुंठवासु मुनिजन पालकु ओंकार श्रीषु बदरी क्षेत्रांतु प्रतिष्ठे गिट्टिलो व्यासु नाम स्मरणे कोर्चो दासु श्रीनिवासु महाविष्णु अवतारु गुरु वेदव्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु महाविष्णु अवतारु गुरु वेदव्यासु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु कोटि सूर्य प्रकाशु अनाथ रक्षकु अनाथ रक्षकु अनाथ रक्षकु वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने अगहरा करुणाकर जगदीशने जगदंतरंग जया जगन्नाथने जगन्नाथने अगहरा करुणाकर जगदीशने जगदंतरंग जया जगन्नाथने जगन्नाथने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्व
हृत्कमलवास विमलेशने विमलेशने परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पवन परमात्मने परब्रह्म परम पुरुष पदुमाक्षरे परात्परा परम पवन परमात्मने परात्परा परम पावन परमात्मने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने आदिमूल अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने कमलेशने आदिमूल अजपिता अजपिता गरुड ध्वजने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने उदधिशयन श्रीमाधव कमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने श्रीश श्रीनिवास वेंकटेशने वेद ब्रह्म श्रीहरि वेदगम्यने वेदगम्यने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने विमलेशने वेदव्यास बदरिवास वेदव्यास वेदव्यास बदरिवास वेदव्यास बदरिवास वरदेशने मध्वरुत्कमलवास विमलेशने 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 वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया
नादप्रिया जगन्नाथप्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदयप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया वेदप्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీ మఠ సంస్థాన శ్రీ అతివరు కలియుగాంతు మహావిష్ణులో అవతారు కాశీ మఠ సంస్థాన శ్రీ అతివరు శాంతదయానిధి वेद विशारदु शान्तदयानिधि वेद विशारदु लोक कल्याण कारण श्री हरि गुरु वेद प्रिया वेद व्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेद प्रिया वेदव्यासप्रिया नादप्रिया जगन्नाथप्रिया हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया भूवैकुण्ठ हरिप्रिया भूवैकुण्ठ पवित्र हरिद्वार भागीरथी तु भव पाप परिहार भागीरथी तु भव पाप परिहार मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन मारुतिले सन्निधान सद्गुरु वृंदावन दर्शन भाग्य दर्शन भाग्य दर्शन भाग्य अंगले जीवन धन्य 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 वेद
प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति ज्ञाननिधि प्रसन्नमूर्ति सुधीन्द्रतीर्थ हृदय प्रिया वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ वेद प्रिया वेदव्यास प्रिया नाद प्रिया जगन्नाथ प्रिया वेदव्यास प्रिया वेदव्यास प्रिया वेदव्यास व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय मंगलनगरी मायापुरी मंगलनगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास गंगा तीरारी बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय वेदव्यास हरि जय जय शब्द परब्रह्म पादरायणु शब्द परब्रह्म पादरायणु व्यक्त सुधीन्द्र गुरुले चित्तांतु व्यक्त सुधीन्द्र गुरुले चित्तांतु सूक्त ज्ञान अनि अभय दीवनु सूक्त ज्ञान अनि अभय दीवनु भक्तांक उद्धार पुरचे खतीर भक्तांक उद्धार पुरचे खतीर गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला
मंगल नगरी मायापुरी मंगल नगरी मायापुरी संग शिष्यांक घेऊन चारी गंगा तीरारी बसला हरी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला वेद व्यास हरी गंगा तीरारी बसला व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः वेद व्यास हरि जय जय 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 सत्य सनातनु श्रीनिकेतनु सत्य सनातनु श्रीनिकेतनु सत्यवतीले वरतनय जाऊनु सत्यवतीले वरतनय जाऊनु सत्य प्रतिपाद्य सप्तर्षि धामांतु सत्य प्रतिपाद्य सप्तर्षि धामांतु सत्यात्म श्री हरि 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 वेद व्यास हरि वेद व्यास हरि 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 सत्यात्म श्री हरि सत्यात्म श्री हरि सत्यात्म श्री हरि शुकांक घेऊनु सत्यात्म श्री हरि शुकांक घेऊनु गंगा तीरारी बसला संग शिष्यांक घेऊन जारी गंगा तीरारी बसला गंगा तीरारी बसला श्री हरी गंगा तीरारी बसला